आज आपल्या शाळेत नंदन याचा वाढदिवस असून आम्ही त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. हॅपी बर्थडे चला तर अशा रीतीने नाना पण आहे. गिफ्ट काय आणलास तारी पहिला सांगा. नारळ दिले 5. काय नारळ 5 दिलोय. 5 नारळ काय रे बाबा. म्हणजे कापा करून खाव. तर नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, आज आमच्या नंदनचा बड्डे आहे आणि पूनमने मी शाळेत नंदनच्याच केक घेऊन चाललो. म्हणजे तो केक पण विनूनच पाठवलाय ना. आमच्या पाठवलं ना, मुंबईतूनच पाठवलेलो केक. तर आज शाळेत नंदनचा बड्डे करणार आहोत आणि केक वगैरे पेपर वगैरे घेऊन चाललो. अजून पाठी दोघा जण आहोत, पुष्पा आणि वर्षा येतात, आम्ही पुढे चाललो. तर चला आज नंदनचा बड्डे शाळेत करूया काहीतरी वेगळ्या पद्धतीत. आणि कसा रात्री बोलताय ऐका. रात्री आम्ही घराकडे कायमच करता. त्यांचं घर जरा लांब आहे ना, त्यामुळे मुलं भीतच जरा तिकडे आडीतात, त्यामुळे तू जरा. तर म्हटलं शाळेत करूया बर्थडे. म्हणजे हे माझं एकट्याचं प्लॅन ना, आमचं नाही. म्हणजे एकट्याने विचार केलाय, नंतर हे सांगले शाळेत करूया. हा तर मित्रांनो, आमचं मागचा जो व्हिडिओ होतो एक काय पुणग्याच्या वाळावरचा भूत काय लागला, तर त्याच्यात बऱ्याच जणांचे कमेंट होते की वडापाव आणायचे होते विनून, वेफर आणल्यान कशाक. तर ह्या सगळा मजेसाठी केलेला होता आणि वडापाव आम्ही संध्याकाळी खालाव सगळ्यांनी. तर असे काही आमचे तुमका हसवण्यासाठी जे आमचं काही नाही काय चालू असतात. कारण असं बोल ना, तेच प्रयत्न चालू असतात. त्यासाठी अशी पुण्या पुष्पाचा झोंबाट हे आम्ही टायटल टाकतो. हे सगळे मजेसाठी असतात, नाही तर बोलत नाही असं काय नाही. असं काय नाही, आम्ही बाबा चांगली बोलता, चांगली असतात सगळी आम्ही मजेत तुमका हसवण्यासाठी आम्ही झोमाट लाईत असतो कोणाचा. तर बाकी असं काय नाही आमचा. आम्ही संध्याकाळी सगळी अशी एकत्र असतो, त्यामुळे तुम्ही काय मनात धरू नको, सगळं हसवण्यासाठी चाललेला असाच. आणि तुम्ही म्हणता सासू सासरे पुनमच्या घरात. माझी सासू मुंबईत असता. हां, सासरे नाही, सासरे माझं लग्न ऑफ झालं झाले. 3 वर्षांनी ऑफ झाले. तर असे काही नवीन जर त्यांना कमेंट काय माहीत नसतात तर त्यांना सगळं सांगूचा लागता. मागचे जाऊन व्हिडिओ बघा तुम्ही, मग तुमका सगळा समजात कसं काय चाललेलं आता. तर बाकी काही मनावर घेऊ नको तुम्ही. तर आमचा हे सगळा असाच हसवण्यासाठी तुमका चालू आहे. आणि हे चादरी घेऊन इलेले आहात, हे बघा चादरी घेऊन खपत नाहीत आता आहोत. तर चला ही खरवली, आम्ही जाऊन उपयोग का. ते आले आहेत, तुमचे हे आले आहेत. तर बाकी कसे सगळे मजेत असाच ना, असेच मजेत राहा. आणि आमचं तो मालवणी राहायचा जो आता पण चांगलं. पहिली आधी तुम्ही पटापट सबस्क्राईब करा. केल्याने अगो त्यांना सांगायचं लागत ना, ते करतले त्यांना होय ना. नक्की करा. अरे अरे गौऱ्या थांब काय रे, म्हणजे वही माका ऐका गेला गोळी. बाबू काय केलं माझ्या जेवची, काय केलं वही आणल्या नाही घराकडनं, इसरान येतात तो भारी या खयत नका खायत कशाक जातो गो, नका मग खा. हे आमचं दत्त मंदिर आणि ही नंदनची शाळा. तर मित्रांनो, ही नंदनची शाळा मागच्या व्हिडिओत बघितलं असेल. तिकडे ना संध्याकाळी पण मुलं नसतात ना. नंदन खाया आमचा बर्थडे बॉय. आज आपल्या शाळेत नंदन याचा वाढदिवस असून आम्ही त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. हॅपी बर्थडे
बर्थडे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चांगला मोठा हो भरपूर. नंदन नंतर समोर इकडे रुंजी अशी. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे टू यू. मजा करताय. काय आणलं वाटू. तर मित्रांनो नंदनचा बड्डे झालो आणि नंदनने या मुलांसाठी काहीतरी आणलंय ना वाटू. बघूया काय शोधता. बघूया तू घरी बरोबर. आज खरं तर त्याला रंगीत घालायला. अरे अरे हळूहळू पडशील. धावपळ नकोय. नंदन धावपळ दे. बर्थडे. अरे पेन. अरे हॅपी बर्थडे करता. शुभेच्छा देते यार. लवकर लवकर मोठा होणार आहे. हुशार आहे तो. हा आता हुशार आहे. होय हुशार आहे तो. छान हुशार आहे. आता सरांचं आल्यानंतर दे. हा पेढे आणलास की. ते बा हिने दिलेली वापट काकाने. पेढे जे मी देते एका एकात. वाढदिवस म्हणून अभ्यासाला सुट्टी आहे ना. नाही नाही अभ्यास मे ना काय तो. अभ्यासाला सुट्टी आहे. परीक्षेचा पेपर पण नाही द्यायचा. किती नाही झालंय? की नंदनची आमच्या शाळा म्हणजे माझी पण ही शाळा. मी पण ह्या शाळेत शिकलो आहे 4थीत अगं. तर ही शाळा 5/7/1947 रोजी सुरू झाली आहे. चला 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 पाऊस आला पाऊस आला पाऊस आला. तर मित्रांनो नंदनचा आमच्या बड्डे झालो शाळेत केला. त्यामुळे आता आम्ही दत्त मंदिरमध्ये बसतो आणि नंतर जातो घरी. आणि अशा आमचा प्रकारे ही आमची शेती इकडची. जोगलाडची दाखव. ही जोगलवाडीतली शेती. दत्त मंदिर. आणि ही शेती. को संध्याकाळी या की केक. केक केक हा की काहीतरी दुसरा बनवू का होतंस आज. तू म्हणजे काही करता घेऊन ये ना बनवून. मग काहीतरी वेगळं ट्राय. ही वेगळीच या केलेली आहे. नवीन कल्पना सुचली ती. शाळेत वाढदिवस करूया. कळला. वाढदिवस शाळेत झालो पण बाकी पुढचा काय बाकी नको. पुढचा काय देवाक लांबसून हात जोडलास तरी पाहू नका. कळला. हे मूर्ख. होय होय कळलं. अशा प्रकारे तू काय आमच्या घराकडे असतेस? कपडे धुवायचे आहेत. बघ देवानं कॉल केलाय. देवानंच कॉल केलाय. त्याच्यात कॉल इलो बघ. केक संध्याकाळी देतोय. आता सगळं शाळेत छपवलं. चालेल ना. चालेल ना रे. माकाव संध्याकाळी. होय होय तू का पण. त्या शाळेतल्या मुलांना. त्या शाळेतल्या मुलांना चॉकलेट दिली आहेत. मग ते चल आपण ती जाऊन- घेऊन जा आणि दे. आपण जाऊन दोघांनी वाटेत वाटेत खायच जाऊ. पेन इकडे टाकायचा केकाचा. आता माका कशा काव्या. रात्री मी तू रात्री पण जाणार आहे यांच्याकडे बर्थडेला. हो हो ती येणार आहे रात्री. चोरच केलास. चला तर अशा ये ठिकाणी आजी. हा केक दिलोय बाईकडे. शाळेत दिला. काय काम होता की काय. वाढदिवस केला शाळेत. आता चला. चला अशा इकडे हा देऊया पार्टी. आता कसं पाहिजे जरा आवटीची जरा घाय आहे ना. नाही नाही देणार पार्टी आठवणी. तर अशा रीतीने आमचं नंदनचं बड्डे शाळेत झालेलो आहोत आणि आता आम्ही चाललो घरात.
संध्याकाळी पण आपण घ्याडे काहीतरी बघूया संध्याकाळी काय आता. तर आता ती जाऊया. मॉप दिवस कॅमेरा हातात धरलाय नाही त्यामुळे जरा बावराक होता. किती वाजले? मग काय कर जेवण करायचं आहे की घरी? जेवण नाही, कपडे धुवायचे. पुष्पाचा जरा मूड नाही कारण त्याची तब्येत बरोबर नव्हती त्यामुळे जरा आता गप्पा नाही तर मनीषा परत विचारशा पुष्पा गप्प का. आत्ताच चांगलं आहे त्याची वजह जरा तब्येत बरोबर नव्हती त्यामुळे इथं गप्पा. चला बड्डेक चला. अकडे मार बॅटरी माझ्याकडे फ्लॅश हा. तर नंदनचा बड्डे सकाळी शाळेत झालो हा. आता व्यवस्थित कापता आम्ही केक. तर चला बघूया काय धावपळ चालली आहे ती नंदनची. वर्षा पण हा काळू का दिसणार नाही गो. बॅटरी माझ्या पायाखाली म्हणजे पुढे मार. तर यांच्याकडे इकडे यायचा म्हणजे रात्रीचं टेन्शन असतं मोठा. तरी रे केका सकट पडणार होते. तर अशा प्रकारे मी केक आणलेलो आहे तुझ्या गिफ्ट. अरे बड्डेचा गिफ्ट दुसरो केक मी आणलोय. अरे घर बनवून आणलंय तर तसा हा नाही काय वाटत या काय मग तर बघ ये बाहेर येऊन केक कसं होतो. चला तर अशा रीतीने नाना पण आहे. गिफ्ट काय आणला तारी पहिला सांगा. नारळ दिले 5. काय नारळ 5 दिलंय. 5 नारळ काय रे बाबा. म्हणजे कापा करून खाव. आणि पुणग्याकडे भाकरी वाजता चष्मा लावून दिसतात कधी बरोबर हा. काय तू घरात खोललेलं नाही असंच पॅक केलेलो हा. खोलूचो काय प्रश्न. बघूया काहीतरी मी बघते नाही मी नाही केले. असंच होतं ना. तिकडे बघायचं नाही तू तिच्याकडे विचार कॅमेरा केलंय. काय मगाशी सांग. तर जेवण शेवयाची खीर आहे, वाटाण्याची भाजी आहे, त्याला आवडते ना. काकी काय येलो सगळे नंदन अभ्यास करता होय ना रे. झालो अभ्यास. बघूया काय लिहतस तर बघूया तरी. मामाने शिकवल्यानंतर काय लिहतस तर बघतोय. खाली धर हुशारच. मलाच कळालं बाईने सांगणे नंदन खूप हुशार आहे. गिफ्ट काय आधी गिफ्ट घेऊ गेलो काय गिफ्ट केक आणलाय तुका मी दुसरो. तर कापूया आपण खाऊया दोघांनी. नंतर कधी वितळात बरोबर मी खाते जाते तुझ्यावर आता लागण कापून उलट पेटूच आता. हकडना म्हणजे हकडना पेटवायचं वरण. पेटून दाखव मला. पुणगे रेसिपी काय हे केकात काय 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 चल टेबल काय घेऊन येते का तू नको आणू. नाही सकाळपासून प्लॅनिंग केलंय म्हटलं घरात एक केक कापूया. आयता खैसून पेटूचं काय तुमका माहिती वरसून पेटू चालायचं खडसून पेटवशे. खैसून पेटूचं असता पण अरे वरसून वरसून काय अरे हे खालसून पेटूच्या मार्गावर. हक्कंड हे भाऊजी कालना पेटवणार होते रे का इकडनं वरनं थै पे पडताला सगळा केक काय नंदनच्या हातार नाही नको आता काय नाही का बाजूला अगं केकर पडताला सगळा आता चांगले नी. हा त्या केकला मध्येच लावायचं. अरे बोललो रे तो सुरीने कापल्या 10 वेळा. अरे लाव हा आम्हीच बर्थडे साजरा करता. आता सुरुवात बर्थडे साठी सुरुवात चला. बाबल्याने मध्ये सरप्राईज आहे ना. हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे डिअर नंद हॅपी बर्थडे टू यू. हस तरी यो बाबल्यान केक आणल्या त्याच्यामुळे कसा लेट झालो जरा माहिती नव्हता नाही तर कसा माका दुकानात जाऊ गावलं मग ह्या घेऊन काय आणलास. हा देवा देवा ए नाना पुष्पक हे गी हॅपी बर्थडे करा का
पुष्पगुच्छ तुझ्यासाठी दिलेला आहे नानानी. आणि बर्थडे, हॅपी बर्थडे. शिट्टी आणलंय बघ बाजूक. तरी आमचं असं साधासो बर्थडे होतो आता करूच होतो. आणि नानानी त्याका गिफ्ट कॅडबरी, ही आमचीच, ही आम्ही चाललेली कॅडबरी. नानानी पॉलिसी केलेली. बघलं हॅलो हॅलो, हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. थँक्यू. हॅपी बर्थडे. होय केक कापला हा कधी? आता हा बाय. गुड बाय. तर हे सगळे डबे राखणारे आहेत नानान बिनांपासून. मी जोडला असतं. हे बाबा यांनी केळी सोडल्या नाही तेंकाव चाटल्या. हे बघा नाना वाटतं आज जेवले नाही चिकेर बुरकावत. मग दिवसांनी अकडे नाना इलेले आहेत. वाटणी करता पुण्य. तर सगळ्यांनी या केक खायला. मका याच्यात जरा घेऊ बरं गुळा. गोड. हा परत विचारशा पुष्पा खाया. तर पुष्पाची तब्येत बरोबर नसल्या नाही कारणात आहे. त्यामुळे ती घरी आहे आमच्या. मायरा का नाही तर धाके पो विचारशा अरे पुष्पा काही गमला नाही का. हां आणि पंकज विचारशाल तर तकडे महाचर्चे. हे कसं आहे माहिती आहे, सकाळची दुटी वेगळी असते आणि संध्याकाळची दुटी वेगळी असते. जॉबला म्हणजे 2 टाईम जॉबला, त्याच्यामुळे जरा वर टाइमला असतो. टाइम असतात त्यांची, त्याच्यामुळे ते रात्री 10 वाजता. केक कापताना बघा चेरी मधली आपण खाता गपचूप गपचूप. खोबडा येई ना खोबडा खाली येई बाई का? ह्याच्यात हा. खालच नाही का आई शपथ ही बाई ह्याच्यात एक नाही ह्याच्यात खोपा कमी झाले म्हणून. म्हणलं मारीन टाकीन मुस्कटान भुजनात करून जा. बघलास ही माझी आहे. नंदनच्या आजोबा गिफ्ट घेऊन इले आहेत नंदनसाठी. अरे खायच्या आठवण घेतात गिफ्ट. बोला जरा केक. हिवा बोलतात होय हो जरा. गुबून घे गुबिल. ए वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हा काय म्हणता काय? मासो नाही घेतला. मटण बॉयलरचा. अरे बड्डेची ह्याच्या बड्डेची जोरदार तयारी आहे वाटतं. कुणग्या पाणीला डायरेक्ट वरना स्लॅब लिकेज झालो हो. त्या बघा मधीत पाऊस लागल्या कारणाने पुण्याच्या घरातनं वरनं डायरेक्ट पाणी. हांडो लाव ना. भरूची गरज नाही हा. अरे काय ह्याच्यासून कळतं त्याच्यासून नाही घेत का काठीसून काच लावलेली आहे. अरे पण तू किती बोलतो. अभ्यास कर ना. चल आता जाऊया. घेऊ काय बाहेर पाऊस येईल आणि याकडे काय बनवतं हळिंबीची झाली आहे घरात दाखवून. भावना मामीचा फोन अरे घर. नमस्कार मॅडम. आवाज येत नाही. पाऊस लागता आमच्याकडे. थँक्यू. काय नाही अभ्यास कर. सरळ पकड. अभ्यास करता. तुझा विद्यार्थी अभ्यास करतो ना. तू शिकवलंस ना विद्यार्थी अभ्यास करतोय. मग झालं का? केक दोनदा कापलो एकदा सोडून सांग. एकदा विनू मामा आणला आणि एकदा भाऊ मामा. एकदा विनू मामान दिलं आणि एकदा मी दिलंय. गिफ्ट काय दिलं माहिती आहे? ह्याच्यातलं दिलं केकावरचा. नेटवर्क गया. अरे तुम्हारा नेटवर्क जा रहा है.
टॉवर पे वांडर बसा है. तुझा व्हिडिओ आहे का? अरे नेटवर्क नेटवर्क हे भेटते ना. टॉवर वर वांडर बसलो त्यामुळे जाता वाटता. 2 तारीखला आहे ना. मग ताच म्हणतो आमचा काय श्रावण नाही, माझा शनिवारच आहे फक्त. चष्मा तिरको लावलं सरळ कर, वाकडो दिसता. अकडच्या साईडने असो कर जरा, तू बघू दिसतात. असो असो कर जरा. अगं पण वाकडोच हा बघ, कॅमेऱ्यात कळतेला लोक सांगतील. चष्मा वाकडो लावल्या नाही बघ, नाक वाकडा मता. नाक वाकडा असं. बरोबर. प्रेम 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 वाकडी आहे. का ग काय बोलता? चष्मो कशाक लावलंस? अगं बाई डोळे दुखताय, सुजले आहेत. पाऊस पाऊस जाम लागता, तुझा आवाज येत नाही हा. अशा रीतीने बड्डे झालेला आहे आणि आता आम्ही चाललो घरी. कितवे? 8वे की 9वे? अरे मूर्ख 7 पूर्ण झाली. मग 7 धपाके घालू आहे. घालू आहे घालू आहे. ही बस सायकल मी दिलेली आहे, या टी शर्ट आणि सायकल काढून घे. चला तर मित्रांनो, आता आम्ही अळंबीची भाजी बघणार आहात. मालवणी रायता या यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघणारच आहात, बघला असाल पण. आणि आता बघूया कलर्स ऑफ कोकणमध्ये बघूया काय चाललं आहे ते. ही सगळी कलर्स ऑफ कोकणची धावपळ. आणि इकडे वर्षा आमची लसूण सोलते. तर वर्षा कसं वाटतंय लसूण सोलताना? कलबत्तो दी म्हणता लसूण सोलू, लसूण सोलू. आता अळंब्याची भाजी दाखवलेली आहे आम्ही, पण आता नंदनसाठी खास बनवता. नंदन नाही का ना, नंदन का वाटाण्याची जाऊया. वाटाण्याची जाऊया केलं ते का वाटाणे. तेव्हाच तू जेवलो घराकडे आमच्याकडे. कधी? परवाच्या गेलो तेव्हा. आता जेवलो गेले आमच्याकडे. आमच्याकडे होय. वाटाण्याची भाजी असते, आवडती आहे त्याची भाजी. काय माहिती 1 किलो वाटाणे आणून गिफ्ट करू झाले असते. हो मित्रांनो, आंब्याची भाजी नाही खाणार आहे. याच्या रंगातलं पॉलिटिकल माणूस तुमका सांगलं असते, पण मला सांगायचं नाही. तो वेगळा खाणार हा, त्याने माका आणलं नाही. तुमका तो बाबलो लय भारी वाटतं, पण माका माहिती आहे तो कसं तो काय नाही. मी ऐसून यो पार्ट करू शकतो. काय गो वाटा फोडले घातले. बर्थडे मजा येईल. मजा येते. शाळेत केलं म्हणजे माका लय बरा वाटला. शाळेतली मजा वेगळी होती. आम्ही पण त्या शाळेत होतो. शाळेत कसं सगळ्या मुलांच्या तुमच्याकडे लोकांचे बऱ्याच जणांचे तुझ्याकडे कमेंट की ती म्हातारी तुझ्या घराकडे घेऊन यावा. नको, ती म्हातारी आमच्याकडे नाही येऊ शकत. जरा ती बी नाही घ्या येतली दांडो बिंडो घे. आज मॉप दिवसांनी पाऊस लागता, त्यामुळे माणसं गोंधळ झालो. लावणीत पाणी नाही हा, लागता तो बरा, पण इथून घराकडे जाऊ देऊ नये. मग काय तो धो वाता दे. हा चिकू, नंदनचा चिकू बड्डे केक भरवलाच नाही तो त्याला. अरे केक त्याला भरवायचा की. अरे तू माझा मोबाईल घेऊन तेव्हाच पहिलो तरी. अगो पण तरी पण मी चिकू ना कपडे येतच ना घ्या. कसे 2 दिवस झाले. कशी आहे काय कारण कळत नाही आमका. काय बाबू कळते का नेता तकडे कशा यांनी काहीतरी केल्या नसतात त्याचा. नाही मेले येत हयत राहता कोणी ये ह्यात खोलीत राहता तो तकडचे. रागावला ते कमी बडबडलं ये. तर अळंबीची भाजीची रेसिपी बघायची असेल असात तर तुम्ही मालवणी रायता या यूट्यूब चॅनलवर जावा, आमच्या सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर जाऊन रेसिपी बघा. अळंबीची भाजी पूनमताईने केली. अळंबीची भाजी मालवणी रायता या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की बघा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता इथेच थांबूया. पाऊस भरपूर लागतात त्यामुळे. आणि आता मी चाललो घरी. वर्षाने मी 2 जण इथला. पुन्हा भेटू पुढच्या भागात.
असाच नवीन नवीन काय नाही काय घेऊन हो आता नाही अरे चला तर इथेच थांबूया पुन्हा भेटूया बाय